त्याने मास्तर वगैरे उडवले. अरे भिकारी त्या मास्तराने उडवले. त्या मास्तराला मागेल आले, मागेल मोगरे आले, प्रेम हो मास्तर या गावात मोगरे मीठ सुद्धा घालना मागेल मोगरे मागं मीठ घालना. अरे उद्या तरी घाल ना किती ट्रॅफिक रे बाबीचा उद्या अडील ना. अरे 5 लिटर ह्या पळून पळय तोंडा बाय आणि उद्या किती घालू तू किती त्या मास्तरानं मागेल बाहेर एक बडा मोगरा दुबो वरतो म्हणतो दुबोय त्यांना ज्या तिला जमिनीचे सुद्धा देखते ना किती रे पाय नाही पाय जमिनीचे देखते ना मागेल मोगऱ्याला ते गेल टाकून जाऊ पण माझे एक डोळ कर त्या ब्रेकिंग मास्तराचे देखील असा अकस्मात मागेल मोगरे दुबो गेला तुझ्या बाले कल्याणी थोडे दिवस माकडा सांगत गुंडूपळा रे गुंडूपळा हा हो नाशिक पोर राहतो गुंड आणि चेंडू पण सांगता येईल तुका मागेल बाल कोणाने मागेलच पळे ना किती पळे ना तोंड हाव ते मेल देणी आणि तुझे ते गुंडून हा गुंडू दुबई गेला दिवसा 3 कोटी उपड्या कोण देतो मोगऱ्या पिस्ता पागराची मुलगी ती खेळची घरात फायदा उठला त्या घरात खर्चा असत शिंदीला शेंडी झाड काय कंटा मामा सरस्वती उडी वापरील तर काय स्टंट पडायला माता पार्वती असे मारते बघा करत असं हा म्हणला त्याच्या तिथे उलटा करू लागलाय मागे बद्दल जायचे म्हणून म्हणणार नाही त्याने कळे गुंडू काय मी त्याला पुराण घेऊन येऊ अरे हे हलकट पेद्रू मागे भावाक 100 रुपये उलट मागे चढ चक्कर सांगता शेंडी जाळ किती घाणे शिकायचे झाले खायला म्हणून बघा ते रस्ता शेंडी जाळ निसून हा मी त्याचं सांगताल ते का म्हणणार तो का सोच अधिकार दिल पण हे का हा ड्राय फ्रूट असा बरं आहे थोडासा बापटीकडे राणे म्हणा घालू आता तू पोट मग आणि चिगरीचं मग कापय अरे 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 म्हशी तळून खायला म्हशी तण घालून गेलो ते दात मार वर पण बॉटल करते असतं
किती म्हणतात तो तळ गेला किती म्हणताला बाप्पा भार आहे ना पाय घालायचे का? हात तुम्ही घे हात घंटे तेवढे तरी खऱ्या करता तुला तळ घालला का? तुला येत आहे काय लागते? ओ धडे रुपये तू हा या मातेश्वरी तुझ्या गाड्या होता टाका नाही गेलं पडी पडायला पूर्ण झाले 4 कडे पेस्टर राहिले हा तू शरणीतले माझे शरणीचा आयच्या ह्या आमच्या जळी रसावर जर तू बांधायला दिसून नाही तर काय घर घेऊन माझे माते हा माझे माते आई कपटी फोन झाली आई रात्री आले तलवार लहान दुर्गा देवी तशी कपटी फोन झाला पुराण उकळले एक नाट शेंडी डाळ. आणि बाई उग्र उग्र शिरे शेंडी डाळ. ही पुराणी बाप्पा ती बाप सांगतो मारवायचो चालेल